नमस्कार, कोकण 7 लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत असा. बघूयात मालवणी बातम्या. जैतीर उत्सव वेंगुर्ले तालुक्यातल्या तुळस गावात सुरू असा. या काळात देवच भक्तांच्या भेटीक जाता. सध्या देव जैतीर ग्रामस्थांच्या घराघरात भेट देता. आता देवच स्वतः आपल्या घराकडे येतोलो म्हटल्यार त्याचो आनंद काय असतोलो या वेगळा सांगूक नको. 9 हायवे झालो आणि कणकवलीकरांच्या वाट्याक उड्डाण पुलाच्या रूपान डोकेदुखी इली असा. भाजीवाल्यांसकट सगळ्याच प्रकारची दुकाना, ट्रक, टेम्पो अशा गाडयांनी पुलाखालची जागा शाप भरून गेलेली असता. या पुलाखालची जागा अगदी अवदसा झाली असं म्हटला तरी त्या चुकीचा उचा नाही. पण आता नगरपंचायत शेवटच्या निर्णयापर्यंत इली असा. या पुलाखाली आता सुशोभीकरण करूचा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेश पारकरांनी ठरवल्याने ह्याच्यात बराच काय काय करूचा पारकर म्हणतात. त्याच्यामुळे पुलाखालची जागा मोकळो श्वास घेत अशी आशा कणकवलीकर करूक लागले असत. या उड्डाण पूल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणान बांधले नसला तरी पुलाखालची जागा काही वर्षांपूर्वी कणकवली नगरपंचायतीन सुशोभीकरणासाठी आपल्या ताब्यात घेतला. पण सुशोभीकरण आतापर्यंत काय होऊ शकला नाही. मग काय, पुलाखाली लोका भाजी विकूक लागले, वेगवेगळी दुकानं थाटल्यानी गाडये चालवणाऱ्यांका वाटूक लागला की पुलाखालची जागा आमचे गाडये लावकच असा. या सगळ्यामुळे झाला असा की विद्रूप म्हणतात ना तशी गत झाली. म्हणानं जाता पुढे सरसावले असत कणकवलीचे नगराध्यक्ष संदेश पारकर. सुशोभीकरणाच्या अंतर्गत जे काही नॅशनल हायवेच्या माध्यमातून जे परवानगी मिळते ते परवानगी घेऊन त्या भागाचा विकास, त्या ब्रिजच्या खालचा जो भाग आहे त्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने विकास करण्याची एक भूमिका आम्ही सगळे नगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी ठरवलेली आहे. सुशोभीकरणात 40 कोटी लागतले, पण टप्प्याटप्प्यान पुलाखाली सगळा चकचकीत करतलव असा पारकर म्हणतात. सौंदर्यीकरण शहराचा करायचा आणि त्याच्यात हे सगळे गोष्टी त्या सगळ्या 1800 मीटरच्या ब्रिज मध्ये कसे काय त्या ठिकाणी निर्माण करता येतील आणि सगळे परवानगी घेऊन कसा करता येईल, प्रयत्न त्या ठिकाणी राहावा. या पुलाखाली बाग सुद्धा होतली. वाचनालय बनवून साहित्यिक कट्टू सुद्धा केलो जातलो. एक छोटो स्टेज, बॅडमिंटनचो कोर्ट, अगदी योगानी ध्यान धारणा सुद्धा करता येऊ शकतात अशा गोष्टी करूचा पारकर म्हणतात. त्याच्यामध्ये एखादा योगा सेंटर होता, एक मेडिटेशन सेंटर होता, जे सगळे तरुणांचे जे सगळे स्पोर्ट्स जसे मुंबईमध्ये किंवा मोठ्या शहरांमध्ये ते याच्या नेटच्या खाली त्या ठिकाणी भरवतात अशा पद्धतीने बॅडमिंटन असतात, तायक्वांदो असतात, कबड्डी असतात, क्रिकेट असतात, फुटबॉल असतात, हे सगळे गेम ते सर आणू घेतात काय, ह्यो एक त्याच्यात मधलो प्रयत्न. आणि म्हणून जवळजवळ 70 ते 80 कोटी रुपये या सगळा विकास करून पैसे लागतील. मग ते कसे पर्यटनाच्या माध्यमातून आणायचे काय, खायच्या वेगवेगळ्या योजनेतून आणू गावतील काय, हो सगळं प्रयत्न या निमित्तानं राहतलो. आणि त्या ठिकाणी जर जागा नगरपालिकेच्या ताब्यात दिली असेल तर त्याचो सदुपयोग होतो आणि काहीतरी कणकोलीकरांसाठी चांगली सोयी त्या सुविधा उपलब्ध होतो, तो त्याच्यात प्रयत्न असतात. शेवटी आपली कणकोली ह्या सगळ्यात महत्वाचा त्या डोक्यात ठेवून कणकोलीचा भला कसा होईल, कणकोलीचा विकास कसं होईल, सर्वांगीण शाश्वत विकास कसं होईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया. विशेष म्हणजे लहान पोरांसाठी खेळाक खास जागा असतली नि सेल्फी पॉइंट सुद्धा करूचा पारकर म्हणतात. आता ह्या सगळ्या कामाक 40 कोटी लागणार असले तरी 1.25 कोटी निधी मंजूर असाच. त्याच्यातनच लवकरच काम सुरू होणार असा. आता भालचंद्र महाराज नि स्वयंभूच्या आशीर्वादान एकदाचो मुहूर्त मिळू दे नि कामाक सुरुवात होऊन दे एवढीच आशा कणकवलीकर करतात. महामार्ग चौपदरीकरणामध्ये कणकवली शहरामध्ये ह्या उड्डाणपूल झाला त्याका आता जवळपास 5 वर्ष होऊन गेली असेल. मात्र या 5 वर्षामध्ये बघितला तर या उड्डाणपुलाखाची सगळी जी जागा असा, मग ते भाजी विक्रेते असतील, वेगवेगळी दुकानं असतील,
वेगवेगळे लावलेले गाडी असतील, या सगळ्यांनी ती व्यापलेली असतात. अगदी म्हणजे या पुलाखाली पाय सुद्धा ठेवून मिळत नाही अशी परिस्थिती असा, ज्याका विकृतीकरण म्हणतो, अशी या पुलाची स्थिती निर्माण झालेली असा. गंमत म्हणजे साधारण 3 ते 4 वर्षापूर्वी, 3-1 वर्षापूर्वी कणकवली नगरपंचायती महामार्ग प्राधिकरण कडून या पुलाखालची जी जागा असा ती आपल्या ताब्यात घेतणार. कारण या पूल बांधलेला असा महामार्ग प्राधिकरणात, पण कणकवली नगरपंचायतीन पुलाखालची जागा आपल्या ताब्यात घेतणार त्यांच्याकडून. मग काय घेतलं होती ताब्यात, तर या पुलाच्या खाली मस्त असा सुशोभीकरण करायचा. मात्र या 3 वर्षामध्ये सुशोभीकरण काय होऊ शकलं नाही. त्याचा परिणाम एक झाला की पुलाखाली अतिक्रमण हे दिवसेंदिवस वाढतच चालला होता. मग त्याच्यात झाला काय, शेवटी लोकांही कंटाळू लागली. शेवटी कणकवली शहरामध्ये जे व्यापारी असत त्यांनी एकदा पालकमंत्री नितेश राणेंची भेट घेतली. मग नितेश राणेंच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली सगळ्या अधिकाऱ्यांची घेऊन. नितेश राणेंनी त्यावेळी आदेश दिला की या पुलाखालचं सगळं अतिक्रमण असा तर हटवा. मग काय, संबंधीचे काही विभाग असत ना त्यांची माणसं हळली आणि थोडीफार नाटक केल्यानी हे जे विक्रेते असत, भाजी विक्रेते, गाडीवाले, सगळ्यांना व्हायचं भूल दिलं नाही. पण ह्याचं अतिक्रमण काही हटू शकलं नाही. त्याचा परिणाम एकच झाला की पुलाखालचं अतिक्रमण दिवसेंदिवस आता वाढतच चाललं असा. आणि ह्याच पार्श्वभूमीवरती कणकवली नगरपंचायती आता ह्या पुलाचं सुशोभीकरण करूचा जो निर्णय घेतलेला असा, जो निर्णय नक्कीच चांगला असा, लोकांना तो आवडलो असा. नगराध्यक्ष संदेश पारकर हे जे बोलले असत की या पुलाच्या खाली जॉगिंगचा ट्रॅक करणार, बॅडमिंटनचं कोर्ट करणार, अगदी वाचनालय सुद्धा उभारणार, अशा गोष्टी संदेश पारकर जे बोलले असत, हे गोष्टी आता लवकरात लवकर सत्यात उतरून दे आणि हे सगळ्या गोष्टी करूसाठी लवकरात लवकर एका मुहूर्त मिळवून दे अशी आशा आता कणकवलीचे नागरिक करू लागले असत. कोकणात लाईव्ह साठी स्वप्नील वरवडेकर, कणकवली. राज्यात कॉपीमुक्त परीक्षेचो दाव केलेलो असतानाच सिंधुदुर्गातल्या वैभववाडी तालुक्यात जा काय घडला ना त्यांनी धक्कोच दिला. 10वीच्या उत्तर पत्रिकेत एकसारखे अक्षर, उत्तराय सारखीच, इतक्याच नाही तर चुकाय मेले एकसारखेच. त्याच्यामुळे ह्यो पेपर पोरां नाही तर मास्तरांनीच सोडयलो की काय असो प्रश्न पडलो. या प्रकारान आपल्या गुणवत्तेक कलंकच लागलो. आता शिक्षण खात्यान ह्याची चौकशी सुरू केल्या. वैभववाडी तालुक्यातल्या भुईबावडा परीक्षा केंद्रावर मोठो संशयास्पद प्रकार घडलो. 10वीच्या परीक्षेत एका शिक्षकाच्या पोरग्याक चक्क उत्तर पत्रिकाच लिहून दिल्याचा उघड झाला. तो शिक्षक मूळचो जिल्ह्याबाहेरचो. तो तालुक्यातल्या एका शाळेर मुख्याध्यापक या पदाचा वापर करून त्यांनी हो प्रकार केला. पुरवणीरच उत्तर लिहून दिल्या. मुख्य उत्तर पत्रिका आणि पुरवणी ह्याच्यात अक्षरांचो फरक उत्तर पत्रिका तपासणाऱ्या रत्नागिरीतल्या एका शिक्षकाच्या लक्षात आलो. त्यांनी ह्याची बोर्डाकडे तक्रार केल्यानंतर शिक्षण विभाग हडबडलो. त्या संबंधित परीक्षा केंद्रातले उत्तर पत्रिका, परीक्षा येळचो अहवाल, CCTV फुटेज आणि केंद्रावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची पहिल्यांदा एप्रिल महिन्यात गुपचूप चौकशी केल्याने त्या चौकशीत त्यांना तथ्य वाटला. त्याच्यानंतर त्या पोरग्याचो रिझल्ट थांबवल्याने त्याच्यानंतर या प्रकरण महिनाभर शांतच होता. मात्र याची कुजबूज सुरू होती. जसे पेपर चॅनलवर बातमी इले तसे पुढारी प्रशासन जाग्या झाला. जिल्हा शिक्षण समिती सभेत विषय गाजलो. वैभववाडी पंचायत समितीच्या सभेत रणकंदन झाला. या साऱ्या प्रकारानंतर प्रकरणाची चौकशी लागली. 3 सदस्यीय पथक शुक्रवारी भुईबावडा केंद्रावर पोहोचला. रात्री उशिरापर्यंत सगळ्यांची चौकशी सुरू होती म्हणता. CCTV कॅमेरे तपाशी होते. या चौकशीत बरीचशी माहिती समितीक गावली. सुपरवायझर असलेल्या शिक्षकांनी सगळा कायदा खरा सांगितल्याने अशीही चर्चा असा. आता यो चौकशी अहवाल समिती 10वी बोर्ड आणि जिल्हा परिषद शिक्षण विभागाक देणार असत. यात कोण कोण दोषी असत, त्यांच्यावर काय कारवाई होता या बघूचा लागा. मात्र या प्रकरणात वैभववाडी वांगडा जिल्ह्याचा नाव सगळीकडे बदनाम झाला. त्याच्यामुळे असल्यांका आता जावर घालून कडक कारवाई करूच्या मागणीत जोर धरल्या. श्रीधर साळुंखे, कोकण साद लाईव्ह, वैभववाडी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सगळ्यात पहिला ब्रिटिशकालीन एसटी स्टँड म्हणान फोंडाघाट देवगडची ओळगा. कोल्हापूरसून सिंधुदुर्गात येऊ ह्या स्टँड महत्वाचा. त्यावेळी ह्याचो थाट खूप मोठो होतो. आता मात्र प्रशासनाच्या झालेल्या दुर्लक्षामुळे वाईट दिवस या ब्रिटिशकालीन एसटी स्टँड बघता. हेचोच एक स्पेशल रिपोर्ट बघूया. ब्रिटिशकालीन एसटी स्टँड वरसून माहिती देतात आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातला ब्रिटिशकालीन असलेला या फोंडाघाट बस स्थानकामध्ये असो आपण, आणि आपण बघतो की फोंडाघाटच्या ह्या बस स्थानकाची नेमकी काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने हे जी लोक असतात प्रवासी असतात येतात त्यानंतर जातात, कोणकोणते गाडे येतात ते बघलं तर खूप परिस्थिती कठीण आहे इथली. कारण जे मोजकेच गाड्या या ठिकाणी येतात, जे कोल्हापूरसून येतात ते आपल्या कणकवली जातात, पण बहुतांश बाहेरचे गाडे हे येत नाहीत, वेगवेगळ्या मार्गाने जातात. ब्रिटिशकालीन असलेल्या या बस स्थानक आता अजून सुधारण्याची गरज आहे. कित्येक वर्ष झाली त्याच्यामध्ये काय सुधारणा झाली आहे. काही स्थानिक जे रिक्षा चालक आहेत म्हणजे बरेच वर्ष झाले त्यांचा अनुभव आहे देखील काय सांगशात ह्या बस स्थानक बरीच वर्ष हया सुधारणा काय दिसत नाही, काय परिस्थिती आहे सध्या? सुधारणा काही नाही. परिस्थिती काय, लोकल स्थानिक लोक सक्षम नसल्यामुळे तो होत नाही. पाण्याची व्यवस्था केलेली आहे आधी बघा, टाकी असाच आहे बसवलेली आपल्या ह्याने तुळशीदास राणे सभापती होती त्यावेळी. बघा पाण्याची व्यवस्था, आणि इथे काही कर्मचारी नसल्यामुळे तिथे त्या संडास बाथरूमला बरोबर त्यांचा एकच कर्मचारी आहे, सगळा तोच बघता, त्यामुळे त्याका काय तेवढा हँडल होत नाही बरोबर. कर्मचारी. आता सध्या किती गाडी येतात आणि काय परिस्थिती आहे? पत्रे बित्रे सध्या अस्तव्यस्त सध्या? पत्रे अस्तव्यस्त नाहीत, पत्रे नवीनच घातलेले आहेत. 5-7 वर्ष आली या पत्र्यांका, नवीन घातलेले पत्रे, जुने काढून टाकले. सिमेंटचे पत्रे होते, हे आता लोखंडी पत्रे होते. कशाला गाडी काय सगळे गाडी येतात, तुळजापूर, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, ह्याच्यापेक्षा जास्त गाडी, ह्याच्या आधी जास्त गाडी तेवढे ते सगळे येणारे सगळे गाडी येतात वरतून. हो, आणि इकडून परत तेच गाडी पुन्हा जातात पाठी. मालवण कोल्हापूर, सावंतवाडी कोल्हापूर, कुडाळ कोल्हापूर. पण ब्रिटिशकालीन ह्या बस स्टँड हा तुमची काय मागणी होती, या बस स्टँड सुधारावा? सुधारा काय आज सुधारणा होकच होई, पण ती होत नाही. सुधारणा होत नाही, सुधारणा होऊ हो. बघतो अजूनही सुधारणा होऊची गरज अशी बरेच जण सांगतात. काय तुमचं म्हणणं आहे? बस स्टँडची परिस्थिती बघितली तर खूप भयानक. स्वच्छतागृह बघितलं, घरा फिरतो तकडे, काय परिस्थिती आहे? बस स्टँड चांगला हो गया बस स्टँड. आणि काय सुधारणा तिकीट आरक्षण, तिकिटांचं आरक्षण हो गया होत नाही. कणकवली जावं लागतं त्याच्यासाठी. गाडे खैले खैले त्याच्या आधी खैले यायचे, आता खैले येतात. आता कोल्हापूर विलापूरपासून सगळ्या गाड्या येतात. आणखी गाडी खैले येऊ काय, असं काय तुमचं म्हणणं? बाहेर गावाला जाणाऱ्या सगळ्या गाड्या यायला पाहिजे, अक्कलकोट सगळ्या तिकडे. गाड्या पण एकदम कमी झालेल्या होत्या, त्यामुळे लोकांचे पुष्कळ हाल होतात. कुठल्या गावात जाणारे असतात लोक, त्यांना गाडी मिळणार नाही, मग रिक्षाशिवाय पर्याय नाही, मग रिक्षावाले आणि आणखीन भरमसाठ काय पैसे सांगून लुटतात. असं काय तर चाललेलं. त्यामुळे गाड्या जास्तीत सोडू होय, गाडी जास्तीत जास्त. खूप जुना ब्रिटिशकालीन ह्या बस स्थानक पुष्कळ जुना आहे. किती आता आम्ही 35-40 वर्ष तरी आम्ही बघतो आहे सर. इथून आमचं मूळ गावच आहे फोंडा. स्वच्छतागृह म्हणा, पाणी म्हणा, गाडी कमी येतात, काय परिस्थिती सध्याची? काय नाही, पाणी बिणी व्यवस्थित हा, असं त्याचं काय कमी नाही आहे पाणी. फक्त गाड्यांची कमतरता, एस टीची कमतरता बस. काय मागणी? जाऊ येऊ काय ना, एस टी स्टँड नाही आहेत मधी ते एस टी स्टँड करावे किंवा रिक्षा स्टँड करावे, काहीतरी एक करावं, जेणेकरून लोकांना येणं जाणं सुलभ होईल. बरोबर. परिस्थिती कशी आहे आणि काय नेमकी ह्या सध्याची परिस्थिती पहिली? ह्या बस स्थानकामध्ये म्हणजे काय माहिती आहे, खाऊची पिशी काय सोय नाही, खाण्यापिण्याची सोय नाही काय. त्यामुळे काय घरून आणतात खायचं आहे असं आहे. आणि गाड्यांची म्हणाल तर पुष्कळ कमतरता, गाड्या पुष्कळ कमी आहेत, पुष्कळ कमी केले. आता काय त्यांची काय आर्थिक परिस्थिती काय आहे का माहिती नाही एस टी महामंडळाची, पण ते कमी झाले जेवढं मात्र नक्की. कारण आम्ही जवळजवळ 10-12 वर्षापूर्वी आहे ना, भरपूर गाड्या अगदी होती. अगदी मुंबईत जाऊ, इकडे गावागावात जाऊ गाड्या होती, 5-5, 10-10 मिनिटांनी गाडी सुटत होती. आता ती परिस्थिती नाही. आणि ना ह्या जवळजवळ
या ब्रिटिशांचं त्यांना माहिती नाही, मिळत नव्हतं ही वाट. ही त्याच्यात दाजी म्हणून धनगर होतं, त्यांनी ही दाखवल्यान. हो फोंडा घाट आहे ना, हे रस्तो तो चालत जायचो खाली उचलून, तर त्यांनी ही दाखवल्यान. पण त्याला मारून टाकल्यान त्या लोकांनी, ब्रिटिशांनी. आणि त्याची समाधी खाली या दाजीपूर उतरल्यावर. असाच अजून हां असाच अजून काही समज आता पण समाधी खाली दाजीपूर उतरलो की नाही घाट की दाजीपूर खाली समाधी आहे. आपण आता बघितलं या फोंडा घाटच्या बस स्थानकाची काय परिस्थिती. ब्रिटिशकालीन असलेला या जो फोंडा घाट बस स्थानका त्याची परिस्थिती काय आहे ती बघितलं. याच्यानंतर झालेली बस स्थानका सुधारली, पण या बस स्थानक सुधारला नाही. काही इथल्या ग्रामस्थांनी सांगितले नाही की पहिली काय परिस्थिती, पहिली कसे कॅन्टीन चालू होता, त्यानंतर बघितलं तर स्वच्छतागृह चांगली होती, गाडीही खूप यायची असं सांगितल्याने त्यांनी बऱ्याच महिला स्थानिक नागरिकांचं म्हणणं की ह्या लवकर सुधारणा व्हावी असं सगळ्या ह्या सर्रास या ग्रामस्थांचं देखील म्हणणं. पण आपण बघितलं की ह्या बस स्थानकाची परिस्थिती सध्या दुरावस्थेत हा, गाड्याही कमी येतं. तुर्तता हयल्या लोकांची ग्रामस्थांची मागणी आहे की या फोंडाघाट बस स्थानक लवकरात लवकर सुधारावा अशी मागणी आहे. त्यामुळे निश्चित ह्यात आता सुधारणा होण्याची अपेक्षा आता ते व्यक्त करत. कॅमेरामन साहिल बागवेसह मी असे उमेश बुचडे, फोंडाघाट, कणकवली. आमचा कुणकेश्वर तसा जागतिक पर्यटनाचा स्थळच. हैची 1200-1500 वर्षाची साक्ष देणारी ही पांडवांनी जांभ्या दगडात कोरलेली गुहा कुणकेश्वरच्या पांडवकालीन इतिहासाची साक्षच देता. बघूया या गुहेत दडलेला रहस्य. आमचे देवगड प्रतिनिधी स्वप्नील लोके यांचो स्पेशल रिपोर्ट. दक्षिण कोकणची काशी म्हणतात त्या कुणकेश्वराकच मी आज हय चांदेलवाडीत आहे. आणि आज मी तुमका असा काय वेगळा ठिकाण दाखवतलो आहे. हय एक पांडवकालीन गुहा असा. इथे येईलाच की इकडे बंडू हिरडेकरचं घर, त्याच्या मागे जो जुनो रस्तो हा कुणकेश्वर मिडगाव ते कुणकेश्वरपर्यंत, मध्ये येणार चांदेलवाडी सोडून जरा पुढे येईलात की शरद हिरडेकरांचं घर लागतं. ह्यो आता ह्यो माझ्या बागे जो बघताचो भगवा झेंडो हा ना, त्या झेंड्यातून एक पाऊल वाटा तिथून आत जायचा. एक पांडवकालीन गुहा असा, एक सुंदर कलाकृतीचा नमुना असा. खूप चांगली पद्धतीने त्याची रचना केलेली असा. गुहेचो दरवाजो, तिथे असलेला भुयार, या सगळा मी तुमका दाखवतलो. एक तुम्ही येऊन बघा, खरोखर मन प्रसन्न होतलं. अशा पद्धतीने पांडवकालीन गुहेची त्यावेळी रचना केलेली असा. ऑक्सिजन म्हणशाल तो अप्रतिमा. आतमध्ये गुहेत घेतलं असतं, घुसमाटाक जावचा ना, ह्याची दक्षताही त्यावेळी त्यांच्याने घेतलेली आहे. तुम्हाला 1200-1500 वर्ष त्याला होऊन गेली, पण ती जांभ्या दगडात कोरलेली आहे. कुणकेश्वर गेलं असतं ती नक्की बघा. मी आज तुमका दाखवते, चला जाऊया. आपण बघतो आता चांदेलवाडीतून आपण बंडू हिरलेकरांचं घर आहे. का बंडू हिरलेकर हे आंब्याचे व्यापारी असतात आणि त्यांच्या घराच्या समोर एक टन असा. या टनच्या समोरून एक आतमध्ये जाऊची वाट असतात. त्या वाटेनं आम्ही आता इलं. एक मेस्त्री यांची घरासमोर सचिन मेस्त्रीची फॅक्टरी आहे इथे. ती गणपती बनवता. त्याच्या बाजूकच ही इथून एक रस्तो आहे, तिथून एक आतमध्ये एक वाट असा. माझ्या बागे बघताच हे सगळे आंब्याची झाडं असत, फणसाची असस, अशी एक मोकाट अशी बाग असा. ही थोडाफार बघितलं तर असा जंगलातच वातावरण वाटतं. कलमाची बाग असा, चिव्याची काठी असत. जाण्याचा रस्तो बघा तुम्ही कसो असता तो. प्राचीन चढणीचो रस्तो आहे. कधी पटकन पडाक होईत सांगता येत नाही. आणि समोर दिसतं हे फणस दिसतं बघा. ज्या कोकणातला महत्त्वाचा म्हणतात ना, आंबा, काजू आणि फणस. ह्यो फणस बघा कसो झाडाक लटकलेलो दिसता. अक्षरशः फणस मस्तपैकी ते लागलेले आहेत. फणस बघू शकता. हैसूनच ह्यो गुहेकडे जाऊचो मार्ग असा. मी आता तुमका गुहा दाखवतोय. खूप जुनी हा, प्राचीन हा, पांडवकालीन हा. आणि तुमका बघून समाधान वाटतेला. कारण गुहेत जी मूर्ती असत, मुखवटे असत,
ते पूर्ण मुखवटे जे असतात ते कशा पद्धतीने कलाकृती त्याच्यावर केलेली असतात. काळ्या दगडात कोरलेली मूर्ती असत. चढणीतो असल्यामुळे चढताना ही हवा ही साहजिक लागतलीच. ही बघा समोर दिसता आणि ही ती पांडवकालीन गुहा असा. या गुहेत कोणतरी भाविक गेलेले आहेत. समोर शिवलिंग असा, त्याच्या समोर ते नतमस्तक होतात. आपण बघू शकता पूर्ण जांभा खडकमध्ये ही कोरलेली आहे, जांभ्या खडकात कोरलेली असं. हे काका असत, हे काकांकडून आपण विचारून घेऊया. काका काय सांगशाल, कधीची ही गुहा, कशा प्रकारे याची रचना असा? थोडक्यात मालवणीत सांगा, आम्ही इकडचे जाऊ. तुमचं नाव कसं? शरद विश्वनाथ हिरलेकर. काय सांगा कधी तरी जवळजवळ 1200 ते 1500 वर्षापूर्वीचं आहे आणि आमच्या जवळजवळ 25-30 पिढ्या आधी हिरलेकरांच्या झाल्या आहेत आणि हे आज हिरलेकरांच्या म्हणजे आमच्या शरद हिरलेकरांच्या आज जागेत ठिकाणामध्ये आहे. ही जी गुहा असं म्हणतात ना, तर पांडवकालीन पूर्ण 1200-1500 वर्ष तेव्हा होऊन गेली. पूर्ण मंदिर असा. ह्या बघितला तर इथेही हा जे तुटलेला दिसतं, पण इथे हे मोठं जांभ्या दगडात हे लांब लचक असं मोठं दगड होतो आणि त्या दगडात ही अशी ही बाहेरून बघितलं तर काही दिसणार नाही. लाकडी अशी ते दरवाजाही होतो, पण तो आता किती वर्ष म्हणजे बाहेरून बघितलं तर हा दगडच आहे. दगडाचा दरवाजा, दगडाचा दरवाजा वगैरे होता याला. आणि आता ह्यो पूर्ण जीर्ण झालो हा, पण काही अवशेष त्याचे अजून शिल्लक असत तो दिसता. ह्यो आतलो भाग हा, बाहेरचा भाग ह्यो पूर्ण पडलो हा, कारण त्यावरून असा वरती असा जावकाही मिळत होता वरती चढक असा. अशा स्वरूपाचं तेव्हाची रचना होती. आता हे आमचे काका आहेत बरोबर, त्या काकांकडून विचारून घ्या. काका काय सांगशाल, कशा पद्धतीची हिची तेव्हाची रचना होती आणि काय वेगळेपण आहे? एक आता थोडक्यात म्हणजे सांगायचं म्हणजे इथे हा पुरा हा भाग हा ब्राह्मणी स्थळ आहे. ब्राह्मणदेव आणि हा ब्राह्मणी स्थळ आहे आणि इथे पावित्र्य आधी राखलं पाहिजे. हा विशेष इथे खाली जे चढण आहे तिथून वरती बाहेरचं कोण किंवा ते भ्रष्ट काही चालत नाही. आधी हा विशेष भाग आहे आणि हा कोण नवस वगैरे बोलतात त्यांना हा पावतो देव. या ब्राह्मणी स्थळ असा आणि खूप मोठा पावित्र्य असा राखण्याचा. नवसाक पावणारो पण असा. आता आपण त्याच्या आतमध्ये जातलो, आतमध्ये नेमकी कशी रचना असा ती बघताय तुमका. हे आता इथे या औदुंबराचं झाड असा, हे जांभ्या दगडाचे. आता बघा किती वर्ष झाली जांभ्या दगड होतो तुटाक लागलो, झीज होता जांभ्या दगडाची. आता मी या गुहेत जाते, कशा पद्धतीने रचना बघा. पूर्ण जांभ्या दगडात हे पूर्ण कोरलेलो असा. नंदी असा, नंदीच्या समोर शिवलिंग असा. प्रत्येक देवतांचे 2-2 मुखवटे असत, तुम्ही बघू शकता. नागदेवता असा. कशा पद्धतीने ही रचना त्या काळी केलेली आहे तुम्ही बघू शकतास. खूप पवित्र असं होतं. त्या बाजूक जर बघितलं असतं उजव्या दिशेक एक कोपरं दिसतं. त्या कोपऱ्यातून एक मार्ग असं त्याका भुयारी मार्ग म्हटलं जातो. आता ह्या भुयारी मार्गात जो वाडा येथील विमलेश्वर मंदिर अशी थेट संपर्क असं सांगितलं जातं. आणि त्याची त्यांनी अशी एक आख्यायिका की प्राचीन काळी एक कुत्र कुंचेश्वरचं लेबल लावून गळ्यात पट्टो घालून या गुहेतून सोडलो गेलो आणि तो 2-3 दिवसांत वाडा विमलेश्वर मंदिराच्या ठिकाणी आढळून येतो. त्यामुळे त्याच्या शिक्कामोर्तब झाला. ह्या गुहेचं थेट कनेक्शन वाडा विमलेश्वर मंदिर अशी असा. कशा पद्धतीची रचना तुम्ही असा बघितलास. पूर्ण काळ्या दगडात कोरलेल्या शिवलिंग वगैरे असा. मन प्रसन्न होता. नमस्कार. मी तसो नेमळ्याचो सावंतवाडी, पण कामाधंद्यानिमित्त मुंबईत स्थायिक असो. दरवर्षी आम्ही गावाक तर येतो, पण यावर्षी आम्ही असं ऐकला की कुणकेश्वराजवळ एक पांडवकालीन गुहा असा, तर ती बघू होई. मुलांका पण आकर्षण होतं आणि म्हाकाही आकर्षण होतं आणि म्हाका ह्या ऐतिहासिक वास्तू जरा बघूची फार आवड असा. तर म्हणून आम्ही त्याचो शोध घेऊन हिसरिलो
आमकां वाटला पांडवकालीन गुहा म्हणजे कशी काय आसतली, पण ह्या वेगळं आकर्षण गुहेत जाताना आमकां म्हणजे सरळ नाही, आपण देवाकडे खाली मान करून जातो तसं जावचं लागता. ह्या एक विशेष आकर्षण आसा. आणि आतले जे देव असतात, जे मूर्ती असतात, ते अगदी प्राचीन काली असल्याचो भाव तिकडे आमकां गावलो. आणि एक आपण ज्या सात्विक भाव आपण ज्या म्हणतो तसा त्या गुहेत आमकां ह्या आयला. वेगळा म्हणजे आम्ही त्या गुहेत जाऊन सुद्धा आपला जो ऑक्सिजन होयो तो थोडे गार हवा, तो ऑक्सिजन थोडे खेळतो. हा एक विशेष त्या गुहेचा आमकां दिसून आला. तर आम्ही हिसरले असून सुद्धा आमकां ह्या माहीत नव्हतं आणि ह्या नवीन आमकां बघूंक मेळ्ळा, म्हणून त्याचो आमकां फार आनंद झालो. त्याचप्रमाणे पाहायचं झालं तर ते पांडव लेणं आपण जे म्हणतो, तिथे असलेलं शिवलिंग, तिथे असलेली नंदी आणि तिथले ते सगळे जे नुसते एवढी शिरं ती कोरलेली आहेत आणि ती सगळी वेगवेगळ्या काळातली आहेत. आणि ती खरं म्हणजे राजवंशाचं ते मंदिर आहे, कुठल्या तरी एका प्राचीन राजवंशाच्या वंशावळीतलं ते राजवंश मंदिर आहे. कारण त्या गुहेचं तोंड जर पाहिलं तर तेही दक्षिण दिशेला आहे आणि ते सगळे मुखवटे जोडीने बसवलेले आहेत. पहिला मुख्य जो मुखवटा आहे तो सगळ्यात मोठा आहे आणि त्याच्यावरचे अलंकार, त्याचं एकंदरीत शिल्पकाम जर आपण पाहिलं की लक्षात येते की तो राजा ज्यावेळी स्थापन राज्य करतो त्यावेळी आर्थिकदृष्ट्या तो फार प्रगल्भ नसतो, आर्थिक संपन्नता नसते. त्यामुळे त्या शिलालेखावरचे दागदागिने, त्याचं कोरीव काम हे थोडंसं जुनाट असं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्या पुढचे जे दोन मुखवटे आहेत ते अधिक संपन्न झाल्याचं लक्षण आपल्याला त्या मुखवट्यांच्या बांधकामावरून लक्षात येतं. पण शेवटी शेवटी जे काही मुखवटे आहेत ते पुन्हा आर्थिक दुर्बल झाले, त्यांचे कला दृष्टीने ते हिनकस झालेले आहेत हे लक्षात येतं. त्यामुळे ते एक पूर्णपणे राजवंश मंदिर आहे. या तशा तुम्ही बघितल्यास इथेच पुढे गेलात की गंगेची वाडी आहे, तिथे एक गंगाकुंड पण असा, त्याचोही आता हळूहळू शोध लागलो हा. असो कुणकेश्वर पर्यटनाचा विस्तार होत असा तर म्हणक नाही, खरोखर कुणकेश्वर या पर्यटनाचा हॉटस्पॉट असा. खूप पर्यटनाची अशी ठिकाणं असतात ती आज दृष्टीत येत नाही, पण आम्ही तुमका ती नक्कीच कोकण सातच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतलो. चांदेलवाडी दिल्यावर इथे कोणाकही विचारलात पांडवकालीन लेणी स्थळ कुठे आहे, तुमका त्या मार्गावर आणून इथून डोका सोडतली बऱ्यापैकी स्थळ असं. तुम्ही मुद्दामून येऊन बघा कुणकेश्वराक नेमक्या काय असं आणि कशा पद्धतीने पांडवकालीन ही रचना केलेली असा. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील लोके, कोकण सात लाईव्ह, कुणकेश्वर. कुडाचून सावंतवाडीक जाताना वाटेत असलेल्या हुमरस बस थांब्याचो पार सत्यानाश झालो. येणाऱ्या पावसाळ्यात कोणाच्या कपाळावर पडण्याची वाट या प्रशासन तर बघत नाही ना, असो प्रश्न आता पडलो. कुडा सावंतवाडी रस्त्याक वाटेत लागणारो हुमरस गावचो बस थांबो शेवटची घटका मोजता याचा मात्र सोयर सुतिकच कोणाक नाही. सरकारी बाबू निजेत रवल्यात. या झोपेची सोंगा घेणाऱ्या बाबूंका काय माहित एसटीन जाणारो गावकरी कसो जातलो. यंदाच्या वर्षाक ह्याची नक्कीच गुठली उडतली या मात्र खरा. जाता जाता एकटो जातलो की कोणाक घेऊनही जातलो ता त्या परमेश्वराकच ठाव. ह्या गावकऱ्यांनी आडो घातलो पण पाऊस इलो का आडो ओलांडणा का आमका जमना नाही असा म्हणान सरकारी बाबू जागो होऊन देत रे महाराजा एवढाच साकडा. शाळांका उन्हाळ्याची सुट्टी गावली आहे, त्याच्यामुळे पर्यटक वेंगुर्ल्या देतात. हैसर बघण्यासारख्या ठिकाणा बरीच असतात. त्यातलाच एक म्हणजे झुलता पूल. या सुट्टीत पर्यटकांमुळे झुलत्या पुलार गर्दी झाली बघूक गावली. ह्याची माहिती देत असत आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब.
मे महिन्याचे सुट्टी पडल्यानंतर अनेक पर्यटक जे असतात ते सध्या कोकणात दाखल होत असत आणि कोकणात दाखल पर्यटकांची जी पसंती आहे ती या ठिकाणी निश्चितच मालवण समुद्रकिनाऱ्यावर असतात किंवा त्या ठिकाणचे शेजारचे तारकर्ली देवबाग समुद्रकिनारे असतील. एका मोठी पसंती पर्यटकांची आपल्याला बघूक मिळतात. मात्र त्याचबरोबर सध्या वेंगुर्ल्यातही पर्यटकांची मोठ्या प्रमाणात पसंती ही आपल्याला बघूक मिळता. म्हणजे जर आपण माझ्या मागे परिसर बघितलं तर ज्या मी परिसरात उभो असे तो वेंगुर्ल्याचो बहुचर्चित जो झुलतो पूल असा त्या परिसरात मी असे आणि या परिसरात अनेक पर्यटक सध्या पर्यटकांची पसंती ही मिळता. त्याचप्रमाणे पर्यटक जे या झुलत्या पूल परिसरात जे बोटिंग असत किंवा कायाकिंग असा त्याचप्रमाणे समुद्रात आंघोळ करण्यासाठी सुद्धा पर्यटक बरेच पर्यटक हे दाखल होत असत सध्या. आणि गेल्या मागच्या जर 5 वर्षांच्या पूर्वीचा विचार करता आता पर्यटकांची जी गर्दी आहे ती वेंगुर्ल्यात वाढलेली असा. कारण या ठिकाणचो तो झुलतो पूल झाल्यामुळे तो बघण्यासाठी किंवा या ठिकाणी फोटो काढण्यासाठी बरेचसे पर्यटक हे या ठिकाणी दाखल होतात आणि त्यामुळे या परिसरातले छोटे मोठे जे खाद्यपदार्थांचे व्यवसाय असतात किंवा जे बोटिंगचे व्यवसाय असतात जे आत्ताच या वर्षभरात जे गेल्या वर्षीपासून सुरू झालेले असतात त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद मिळतात आणि पर्यटक सध्या पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी वेंगुर्ल्यात दाखल होत असतात. त्याच्यामुळे हॉटेल व्यवसायसुद्धा जो असा तो या ठिकाणी तो सुद्धा या ठिकाणी त्यांचा हॉटेल व्यवसायसुद्धा व्यवस्थित त्यांची आर्थिक जी उलाढाल असतात ती व्यवस्थित सुरू असल्याचे सुद्धा चित्र. त्यामुळे सध्या जर पर्यटनाच्या दृष्टीने जर वेंगुर्ल्याचा जर विचार केलो तर या वेंगुर्ल्यात सुद्धा सध्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात पसंती आपल्याला बघू मिळता. सांस्कृतिक कार्य विभागान 3 दिवसांचो असंघटित लोककलेचो महोत्सव आयोजित केलेलो होतो. यात वेगवेगळ्या प्रकारचे लोककला सादर केले जातात. बघूया. आकाशात वीज कडकडेल शत्रूवरती पडे पण सिंहासनी चढे पाहून मोगलांच्या अन्याया त्रिशूळ घेऊन हाती
आपल्या भारताचे पंतप्रधान आणि त्यांचो इटली दौरो मरणाचो चर्चेदा. कारण काय तर इटलीची पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी ह्यांच्या वांगडांचो त्यांचो व्हिडिओत काय हा तर मोदी मेलोनींका मेलोडी देत असत. शिवाय त्यांचे एकत्र असलेले फोटोय व्हायरल झाले. एके बाजूक भेटीचे व्हिडिओ फोटो व्हायरल झाले तर दुसरीकडे शेअर बाजारात पार्ले कंपनीन मोठी उसळी घेतल्या. सोशल मीडियावर तर या दोघांनी आग करून सोडल्यानी. सिंधुदुर्गच्या मातयेत राबणाऱ्या हातांका आणि कामांच्या संधींका जोडणारा आधुनिक डिजिटल व्यासपीठ म्हणान सहोदर ॲपची निर्मिती करण्यात आली. कामाच्या शोधात असलेले ह्याची झील, कामगार, लघु उद्योजक तसेच सेवा शोधणाऱ्या लोकांका ह्या ॲप फायद्याक पडताला. माणसाक काम आणि कामाक माणूस अशी त्यांची टॅगलाईन असा. ह्याची माहिती देत असत या संकल्पनेचे संचालक किरण धावले. नमस्कार, मी किरण शंकर धावले. वन रिबार सॉफ्टवेअर ह्या आमच्या कंपनीच्या माध्यमातून आम्ही सहोदर ह्या ॲप लॉन्च केलेला असा. सहोदर ॲप काय असा की कस्टमर आणि सर्व्हिस प्रोवायडर ह्या दोघांका एकाच प्लॅटफॉर्मवर आणूचो प्रयत्न. आपलं सिंधुदुर्ग जिल्हा मोठा असल्यामुळे काय होता की काम काहीतरी कुडाळत असता आणि काम करणारो माणूस तो काहीतरी आतल्या खवणे किंवा समुद्रकाठच्या खायच्या तरी गावात असता. ते दोघे एकमेकाक मिळत नाही आणि मग त्या काम रवान जाता आणि ज्याका काम वया असता त्याका रोजगार मिळणार नाही. ह्यो प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आम्ही ह्या ॲप लॉन्च केलेला असा. आता ॲपमध्ये खयचे सर्व्हिसेस आहेत तर ॲपमध्ये 350 सर्व्हिसेस आम्ही टाकलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये प्लंबर हा, इलेक्ट्रिशियन हा, तुमचो अंतविधी करणारो माणूस हा, भटजी असा, रिक्षावाला असा, कुरिअरवालो असा, सगळे म्हणजे फळ प्रक्रियावाले आहेत, सगळे सर्व्हिसेस आम्ही त्याच्यात इन्क्लूड केलेले आहेत. आणि कस्टमर ह्या ॲपवरून ऑर्डर करू शकता. बेसिकली आमचा उद्देश काय आहे की खालच्या गावात जो रोजगार मिळणार नाही आमच्या पोरांका तो प्रॉब्लेम सॉल्व करूचो ह्या माध्यमातून प्रयत्न. जर तुमच्याकडे खयची कला असतात किंवा तुम्ही खयची तरी सर्व्हिस प्रोव्हाइड करतात तर बिनदिक्कतपणे ह्या ॲपवर यावा. आपल्या सिंधुदुर्गातल्या कारागिरांसाठी ह्या कायमस्वरूपी ॲप पूर्णपणे मोफत हा. पण खयच्याही व्यवसायामध्ये काहीतरी खर्च काढूचो लागता. सर्व्हरचो खर्च असता, वर्किंग कस्टमर केअरचो खर्च असता. पण हे जे काही खर्च असतात ते आम्ही कस्टमरकडून जी काही सर्व्हिस असतात त्याचे 1% किंवा 2% घेतलो. पण आमच्या कारागिरांकडसून एकही रुपये त्यांना काही देऊचो नाही. त्यांना ॲपवर एखाद्या कस्टमरान जर सर्व्हिस टाकल्यान, रिक्वेस्ट टाकल्यान की म्हाका रिक्षा वयया तर तुमच्या ॲपवर मोबाईलवर तुमच्या नोटिफिकेशन येतला. त्या नोटिफिकेशन बघा, तुमचा काय तर अंदाजे कोटेशन त्याका पाठवा, एकमेकाक नंबर शेअर होतलो, त्यांच्यावरसून बोलून फायनल काय तर तुम्ही त्याका सर्व्हिस द्यावा. ह्याच्यामुळे काय होईल की सर्व्हिस घेणाऱ्याक ऑप्शन तयार होतील, सर्व्हिस देणाऱ्याक रोजगार मिळत. ह्योच एक उद्देश आहे. त्यामुळे सर्वांका विनंती आहे की खयची सेवा तुम्ही प्रोव्हाइड करत असतात तर ह्या ॲपवर यावं. मालवणी बुलेटिनमध्ये हयस थांबाया. आणखीन बातम्यांसह भेटाया दर रविवारी. बघत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह.